नमस्कार मंडळी, मी वीरेंद्र देवस्थळी. आमच्या स्मार्ट या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आपण इतके दिवस डिस्कस करतोय की DMITच्या माध्यमातून आपल्याला आपला स्वभाव समजू शकतो आणि आपणही क्युरियस आहात की DMITचा आणि स्वभाव अंडरस्टँड करण्याचा कसा संबंध आहे. तर आज आपण या विषयाला हात घालणार आहोत. तो तयार आहात ना ऐकायला? ऐका तर मग. नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत DMITच्या माध्यमातून आपला स्वभाव कसा समजू शकतो. डॉक्टर विलियम बॉर्स्टन म्हणून एक सायकोलॉजिस्ट होऊन गेले. त्यांनी 1928 साली इमोशन्स ऑफ नॉर्मल पीपल असं एक पुस्तक लिहिलं होतं. या पुस्तकामध्ये त्यांनी डिस्क प्रोफायलिंग म्हणून एक प्रोफायलिंग सांगितली आणि या प्रोफायलिंगच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव कसा असू शकतो हे साधारणपणे त्यांनी 4 पद्धतीत डिवाइड केले. आता या 4 पद्धती कोणत्या आहेत हे आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली व्यक्तीचा स्वभाव असू शकतो म्हणजे व्यक्तीचा पहिला स्वभाव असू शकतो तो म्हणजे डॉमिनंट, मी म्हणेन तसंच झालं पाहिजे. दुसरा स्वभाव असतो इन्फ्लुएन्शियल, म्हणजे बोलता बोलता समोरच्याला मस्त टोप्या घालू शकतात. तिसरी व्यक्ती असते ती अतिशय कंप्लायंट असते, अतिशय परफेक्शनिस्ट असते, असं म्हणजे असंच झालं पाहिजे आणि अतिशय व्यवस्थित काम करण्यामध्ये ती अतिशय एक्सपर्ट असते. म्हणजे एखादं काम तिला दिलं की ती अतिशय सुंदर पद्धतीने करते, कंप्लायंट. आणि चौथ्या प्रकारची व्यक्ती स्टेडी असते, सिस्टमॅटिकली स्वतःला दिलेलं काम पूर्ण फोकस्डपणे व्यवस्थित माध्यमातून ती करते. ऑलवेज अशा प्रकारची व्यक्ती लोकांना बरोबर घेऊन जाऊन काम करते. सो एक असतो डॉमिनंट, एक असतो इन्फ्लुएन्शियल, एक असतं कंप्लायंट आणि एक असतो स्टेडी. डॉक्टर बॉर्स्टन यांच्या सांगण्याप्रमाणे माणसाचा स्वभाव या 4 पद्धतीपैकी एका पद्धतीसारखा असू शकतो आणि मग हा स्वभाव कसा असू शकेल हे जास्त डिटेलमध्ये सांगण्यासाठी त्यांनी डोप थिअरी सांगितली. आता डोप म्हणजे नक्की काय, तर DOPE. हे डोपमध्ये 4 पक्ष्यांची नावं एकवटलेली आहेत. हे 4 पक्षी कोणते, तर सगळ्यात पहिला आहे घुबड, दुसरा आहे गरुड, तिसरा आहे मोर आणि चौथा आहे कबूतर. DOPE, डव म्हणजे कबूतर, O म्हणजे आऊल, P म्हणजे पिकॉक आणि E म्हणजे ईगल. सो या 4 पक्ष्यांच्या पैकी एका पक्षाचा स्वभाव त्या माणसासारखा असू शकतो असं बेसिकली DMITच्या रिपोर्टमधून डिस्क प्रोफायलिंग आपल्याला सांगते, जे डॉक्टर बॉर्स्टन यांनी सांगितलं. सो डॉमिनंट अर्थातच गरुड, कंप्लायंट अर्थातच घुबड, इन्फ्लुएन्शियल सांगायची गरजच नाही कारण मोर, आणि जो एकत्र राहतो, जो थव्याने राहतो, जो स्टेडी असतो, जो अर्थात डव म्हणजे कबूतर. सो या 4 पक्षांपैकी एका पक्षाचा स्वभाव त्या व्यक्तीसारखा असू शकतो असं डॉक्टर बॉर्स्टन यांनी सांगितलं. आता ही डिस्क प्रोफायलिंग जी आहे ही प्रत्येकाचा स्वभाव कसा आहे हा सांगते. आता माणसाचा एक मूळ स्वभाव असतो आणि एक परिस्थितीनुसार स्वभाव चेंज झालेला असतो. आपण पहिल्या दिवशीच बघितलं, DMITचा जो अभ्यास आहे हा माणसाचा मूळ स्वभाव सांगण्यासारखा आहे, मूळ स्वभाव अंडरस्टँड करणारा आहे, मूळ स्वभाव सांगणारा आहे. आणि त्यामुळेच डिस्क प्रोफायलिंगच्या बाबतीत तुमचा मूळ स्वभाव कसा आहे किंवा कसा होता हे सांगितलं जाऊ शकतं. आणि त्यामुळेच बरेच वेळा डिस्क प्रोफायलिंग डिस्कस करत असताना समोरची व्यक्ती असं म्हणते की मला असं वाटत नाही की माझा स्वभाव असा असेल, परंतु बॅक ऑफ माइंड जेव्हा आपण विचार करतो की आपण असे होतो का, ते आपल्याला आपले उत्तर मिळतात की हो आपण असेच होतो, परिस्थितीने कदाचित आपण चेंज झालो आहोत. आणि म्हणून हा रिपोर्ट डिस्कस करताना आम्ही नेहमीच सांगतो की डिस्क प्रोफायलिंग 100% जरी मॅच झाली नाही तरी जवळजवळ 60 ते 70% मॅच होतेच होते. आणि माझा स्वतःचा आजपर्यंतचा असा अभ्यास आहे, जवळजवळ 90 ते 95% लोकांची ही डिस्क प्रोफायलिंग अगदी 100% मॅच झाली आहे. आता याचा उपयोग साधारणपणे आजच्या कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये सुद्धा केला जातो.
एखादी व्यक्ती जेव्हा एखाद्या कंपनीत जॉईन करत असते, त्या व्यक्तीला प्रमोशन्स देण्याची वेळ येत असते किंवा एखाद्या डिपार्टमेंटवरून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये नवीन काम देऊन ट्रान्सफर केलं जातं, तेव्हा या कामासाठी किंवा या कंपनीमध्ये दिल्या गेलेल्या कामासाठी ती व्यक्ती योग्य आहे की नाही हे अंडरस्टँड करायला HR प्रोफेशनल्स बरेच वेळा डिस्क प्रोफायलिंगचा वापर करतात. आणि म्हणूनच जर तुमची डिस्क प्रोफायलिंग DMITच्या माध्यमातून तुम्ही आजच करून घेतली तर तुम्हाला कळू शकेल तुमचा स्वभाव कोणत्या पक्षासारखा मिळता जुळता आहे आणि कोणत्या प्रोफेशनमध्ये तुम्ही जास्त सूट होऊ शकाल, आणि मग त्याच पद्धतीने तुम्ही पुढे जाऊन तुमचं करिअर नक्की निवडू शकाल. आता ही जी डिस्क प्रोफायलिंग जी आहे ही फक्त करिअरसाठीच उपयोगी पडते का? तर नक्कीच नाही. तुमचा स्वभाव तुमच्या पार्टनरच्या बरोबरच, म्हणजेच तुमच्या बेटर हाफ बरोबर, तुमच्या घरच्या बाकीच्या मंडळींबरोबर मिळता जुळता आहे की नाही हे अंडरस्टँड करायला डिस्क प्रोफायलिंग खूप कामाला येते. जर एखादा नवरा जर डॉमिनंट असेल आणि त्याची बायकोही जर का डॉमिनंट असेल, म्हणजे दोघांची डिस्क प्रोफायलिंग जर का ईगल असेल, दोघांची पर्सनॅलिटी ईगल असेल, तर दोघंही डॉमिनंट असल्यामुळे दोघांचे फक्त वाद होतील, दोघांची फक्त भांडणं होतील. मी म्हणेन तसंच झालं पाहिजे आणि त्यातून निष्पन्न काही होणार नाही. त्यामुळे एकाने गरुड असावं, एकाने कबूतर असावं. त्यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होईल. जर का भाऊ आणि बहीण किंवा दोघं सिबलिंग्स एकाच पर्सनॅलिटीचे असतील आणि ते जर का दोघेही आऊल असतील तर काय होणार? स्वच्छता अति, टापटीपपणा अति, हे असंच झालं पाहिजे, असंच करता आलं पाहिजे, म्हणजे ते घर न राहता एक हॉटेल होईल. आणि मग हॉटेलमध्ये आपण कायम राहू शकत नाही. एक दिवस 2 दिवस घरात हॉटेलात राहायला खूप छान वाटतं. आणि म्हणूनच डिस्क प्रोफायलिंग हे सगळ्यांनी करून घेणं अतिशय गरजेचं आहे. आता या डिस्क प्रोफायलिंगच्याबद्दल अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची आहे. ती म्हणजे डॉक्टर मॉर्स्टनने 1928 साली ही पद्धती आपल्याला सांगितली. परंतु आपल्या अध्यात्मशास्त्राचा जर आपण अभ्यास केला तर पूर्वी आपल्या अध्यात्मामध्ये एक पंचपक्षी म्हणून पद्धती होती. त्यामध्ये असं सांगितलं गेलं होतं की माणसाचा स्वभाव हा 5 पक्ष्यांसारखा असू शकतो. आणि हे 5 पक्षी कोणते होते? तर त्यातला एक मोर तर होताच, दुसरा होता कावळा, तिसरा होता कोंबडा, चौथं घुबड आणि 5वं गिधाड. आणि असं सांगितलं जायचं या 5 पक्ष्यांपैकी एका पक्षाचा स्वभाव माणसासारखा साधारणपणे असू शकतो. आणि त्यामुळेच मी जे सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं होतं की DMITचा रिपोर्ट किंवा डिस्क प्रोफायलिंग हे बेसिकली आपल्या भारतीय अध्यात्मशास्त्राच्या आधारितच आहे. त्याला आपल्या भारतीय शास्त्राचा आधार आहे, जे आपण विसरलो, ज्याचा अभ्यास पाश्चात्यांनी केला आणि काहीतरी नवीन आपल्याला आणून दिलं. आणि म्हणून ते खूप इंटरेस्टिंग आहे. आपल्याला आपला स्वभाव कसा आहे हे जाणून घ्यायला नक्कीच आवडतं. आणि म्हणूनच आजच आपली डिस्क प्रोफायलिंग अंडरस्टँड करून घ्या आणि त्यासाठीच अर्थात DMIT टेस्ट करून घ्या. आपली DMIT टेस्ट करायची असेल तर आम्ही आपल्यासाठी बसलोच आहोत. फक्त गरज आहे आपण आम्हाला संपर्क साधायचे. तर फोन करा आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही आपल्याला सर्व्हिस द्यायला तयार आहोत सतत. पण त्यापूर्वी जर आमचा चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. त्यामुळेच आमचे येणारे नवीन व्हिडिओज आपल्याला लगेच मिळू शकतील. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कमेंट जर का काही असतील तर आम्हाला नक्की विचारत राहा, जेणेकरून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकू. आपल्या कमेंट्सची आम्ही वाट बघतोय आणि आपल्या फोनची आम्ही वाट बघतोय. लवकरात लवकर फोन करा आणि जाणून घ्या आपला स्वभाव. धन्यवाद.